अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। तालुका कृषी अधिकारी कार्यालय जामनेर यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 निमित्ताने जामनेर शहरातील पाचोरा रोडवरील शासकीय फळ रोपवाटिका येथे तालुकास्तरीय पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते। कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी तालुका कृषी अधिकारी डॉक्टर अभिमन्यू चोपडे, मंडळ कृषी अधिकारी धनश्री चासकर, नीता घारगे, अशोक वाळके उपस्थित होते। यावेळी प्रथम पारितोषिक दीपाली अमोल पाटील हिवरखेडे बुद्रुक, द्वितीय पारितोषिक राजश्री प्रदीप महाजन जामनेर, तर तृतीय पारितोषिक सरला पाटील ओझर बुद्रुक, उत्तेजनार्थ संध्या पवार, रेखा पांडे यांचा प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। सहभाग घेतलेल्या सर्व महिलांना सहभाग प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले। याप्रसंगी 40 महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता। यावेळी डॉक्टर सारिका शेठ, प्राध्यापक मनीषा चावरिया, महिला बालविकास अधिकारी निशा तेली यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले। कार्यक्रमास तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। जे शासनाने या वर्षी जाहीर केलेलं आहे त्याच धान्यापासून हे पौष्टिक तृणधान्य आपल्या तालुक्यातल्या महिलांनी सहभाग नोंदवून जवळपास 29 ते 30 महिलांनी सहभाग नोंदवून हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे। आणि त्या आयोजन कार्यक्रमाचं उद्घाटन आत्ताच आपल्या जामनेर तालुक्याच्या नगराध्यक्षा सन्माननीय सौ साधनाताई महाजन यांच्या हस्ते आत्ताच या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे। त्या आता जे आपण पदार्थ आणलेलं आहेत त्याचं निरीक्षण आपल्या प्रथम नागरिक साधनाताई महाजन, त्यांच्यासोबत असलेले परीक्षक निशाताई तेली, महिला बाल विकास पंचायत समिती जामनेर त्याच्यासोबत आहेत, डॉक्टर सारिका अमोल शेठ मॅडम त्यांच्यासोबत आहे, प्राध्यापका मनीषा चावरे मॅडम ह्या ह्या पण आलेल्या आहेत। मॅडम हे सर हे लाईन बघून घ्या, हे पण बघून घ्या, तर एक लाईन त्यांची बघून झालेली आहे, दुसरी लाईनसुद्धा आता ते बघतात आहे। मॅडम कशा जर सांगा त्यांना हां जे जे विचारतील तुम्हाला ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांना सांगा कशापासून बनवलेला आहे, म्हणजे परीक्षकांचं पण लक्ष देईल। बाजरी चपातीपासून बनवलेली थालीची वडे आणि टप्पा आणि मिश्र याची भाकरी, पिठाची भाकरी हे बाजरीच्या पिठाच्या वड्या भगरचा डोसा आणि भगरचा हलवा, त्यामध्ये बीट वगैरे टाकून आणि कलर कलरसाठी बीट वगैरे आणि हलव्यासाठी म्हणून ते बीट खिसून वगैरे द्या आणि कलरसाठी मीठ पालक वापरलेला आहे, बीट टोमॅटो आणि व्हाईट तो बगर आहेत नारळाची चटणी, कैरीची चटणी आणि ओले आंबेला आणि बाजरीचं फ्लावर नाचणीचं सूप सगळ्या भाज्या ज्यामध्ये ही बाजरीची कापणी, राजगिऱ्याचे लाडू, बाजरीच्या खारोड्या आणि शेंगदाण्याची चटणी, ही बाजरी ज्वारी मिक्स इडली, ही फक्त ज्वारीची मसाला इडली आणि आपलं तृणधान्य सगळं। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।